साऊंड्स ऑफ व्हॉवेल्स, स्वरांचे उच्चार. ए ई आय ओ यू हे 5 स्वर आहेत. ह्या येचेच आपण उच्चार बघतोय. आणखी कुठे या होतोय, कुठं अ होतोय. येड लावलं ह्या येणी, लावलं नाही काय बी उच्चार होतोय. पण शिकावं लागतंय. आपल्याला इंग्रजी वाचायचं असेल तर आपल्याला शिकावं लागतंय. बघा, ये या स्वराचा दीर्घ ये असा उच्चार होणारे शब्द. ये असा उच्चार होतोय त्याला. बघा, केअर, सी चा उच्चार क झाला आणि ह्या ये चा उच्चार त्याच्यावर मात्रा म्हणजे ये असा झाला. बरोबर आहे. स ए क ए र, क ए र म्हणजे केअर. बरोबर आहे. केअर, लक्षात आलं. केअर, दीर्घ ये असा उच्चार होतोय. फेस, बघा, एफ फ ह्या येचा उच्चार हा ये झाला. फ ए स फेस, ग ए ट गेट, फ ए र हेअर. त्याच्यानंतर न ए म नेम. हे आता तुम्हाला ध्यानात ठेवावं लागेल. हे वारंवार वाचा, ह्याच्याकडे लक्ष द्या. बरोबर आहे. आणि हे जर वाचलं तर तुम्ही अडकत नाही. त्याच्यानंतर ल ए क लेक, लेक म्हणजे तलाव, नेम म्हणजे नाव, फेअर म्हणजे भाडे, गेट म्हणजे गेट आपलं गेट आहे शाळेला. हा, फेस चेहरा, केअर काळजी घेणे. बघा, येचा उच्चार हा ये होणारे शब्द हे ध्यानात ठेवा. उच्चार आपण पाहिलोय बरं का. तर येच्या नंतर वाय किंवा आय आल्यास हा ये असाच उच्चार होतो. बघा, लक्ष द्या. राम. आता हे येच्या नंतर काय आले, वाय आले, तर ह्याचा उच्चार होतो डब्ल्यू चा उच्चार व आणि हे ए चा उच्चार हा ये झाला. वे म्हणजे रस्ता. आता हे येच्या नंतर काय आलं इथं आय. आपला नियम काय सांगतो, येच्या नंतर वाय किंवा आय आल्यास असाच उच्चार होणार. ब्र, बी आर चा उच्चार झाला ब्र आणि ह्या येच्या नंतर आय आल्यामुळं ह्याचा उच्चार झालाय, ह्याचा उच्चार दोघांचा मिळून काय झाला, ये झाला. ह्या येचा उच्चार येच्या नंतर आय आल्यामुळे ये झाला म्हणून ब्रेन. ब्रेन. गे, येच्या नंतर वाय आलं इथं. बघा, जी ए वाय, जी चा उच्चार ग झाला, ह्या ये चा उच्चार हे ये झाला. गे, गे म्हणजे आनंद. पुन्हा पे, येच्या नंतर वाय आल्यामुळं पी चा उच्चार प, ये पे. मेन, बघा, येच्या नंतर आय आलंय, म चा उच्चार म, यम चा उच्चार म आणि येच्या नंतर आय आल्यामुळे ह्या येचा उच्चार ये. मेन. याच्या नंतर वाय, स्टे. स्टे, बघा, स्टे आहे का, लक्षात आलं का. अशा प्रकारचे हे उच्चार आहेत. कळलं. आता हे महत्वाचे उच्चार, हे नियम थोडे लक्षात ठेवा म्हणजे तुम्हाला वाचायला आणखीन सोपं जाईल. माझ्या पाठीमागे वाचा. वे, ब्रेन, गे, पे, मेन, स्टे. अशाच उच्चाराच्या आणखीन काही शब्द